प्रकल्पग्रस्तांचे झुंजार दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या माध्यमातून येत्या 24 जूनला रोजगार महामेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. या मेळाव्याच्या नियोजनासंदर्भात कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपाध्यक्ष माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पनवेल शहरातील आगरी समाज हॉलमध्ये शुक्रवारी बैठक संपन्न झाली. दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांनी प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याकरिता अखेरच्या श्वासापर्यंत लढा दिला. त्यांचा हा वारसा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समिती पुढे नेत प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने पुढाकार घेण्यात येत असतो. त्याअंतर्गत लोकनेते दिबा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त 24 जूनला कृती समितीच्या वतीने रोजगार महामेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. या महामेळाव्याच्या नियोजनासंदर्भात आगरी समाज हॉलमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीत मेळाव्यासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीचे कार्याध्यक्ष माजी खासदार संजीव नाईक आमदार प्रशांत ठाकूर सरचिटणीस भूषण पाटील दीपक म्हात्रे खजिनदार जेडी तांडेल सहचिटणीस संतोष केणे राजेश गायकर कार्यकारिणी सदस्य दशरथ भगत दीपक पाटील डीबी पाटील सुनील कटेकर अतुल पाटील रुपेश धुमाळ यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. प्रामुख्यानं येत्या 24 जूनला आदरणीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या जन्मदिनानिमित्तानं कार्यक्रम विविध स्तरावरचे घ्यायचा निर्णय घेण्यात आला. परंतु तत्पूर्वी लोकांच्या मनात एक शंका होती की नामकरणाचं काय झालेलं आहे. तर येत्या काही दिवसामध्येच माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना जाऊन त्या संदर्भामध्ये काय पुढची कार्यवाही झालेली आहे या संदर्भामध्ये माहिती घेऊन ती समितीच्या माध्यमातून सर्व लोकांना कळवणं, तसंच येत्या 24 तारखेला विविध स्तरावरती ठाणे तालुका पनवेल तालुका उरण तालुका मुंबई कल्याण अशा सर्व स्तरावरती त्या त्या तालुक्यांमध्ये विविध प्रकारचे सामाजिक उपक्रमाचे कार्यक्रम दिबा पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथे करावेत. वेगवेगळ्या स्तरावरचे कार्यक्रम असतील, सर्व स्तरावरच्या लोकांना त्याच्यात समाविष्ट करता येईल अशा पद्धतीचं कार्य ठरकारी ठरवलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नामकरण हा एक प्रमुख मुद्दा जरी असला तरी विविध प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न या निमित्तानं हाताळले जातील. आणि म्हणून येणारे 24 जून हा महत्त्वाचा त्या ठिकाणी दिवस असणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.